नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शेतकरी कामगार पक्ष आपल्या एक एक उमेदवाराचं नाव घोषित करत आहे. गुरुवारी वॉर्ड क्रमांक 83 मधून स्नेहल शशांक कदम तर वॉर्ड क्रमांक 97 मधून सुजाता पडवळ यांना शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने माननीय विवेक पाटील यांनी उमेदवारी घोषित केली. या प्रसंगी शेतकरी कामगार पक्षाचे प्रवक्ते मल्लिनाथ गायकवाड, महाराष्ट्र शेतकरी कामगार पक्षाचे युवा संघटनेचे उपाध्यक्ष दीपक जैस्वाल, नवी मुंबईचे चिटणीस गौतम आगा, शेतकरी कामगार पक्षाचे रायगड वाहतूक विभागाचे अध्यक्ष प्रभुदास भोईर आदी मान्यवरांसहित कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. या प्रसंगी माननीय विवेक पाटील यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्यावेळेस ते म्हणाले की शेतकरी कामगार पक्ष मेहनत आणि चिकाटीने काम करणारा पक्ष आहे. नवी मुंबईमध्ये या पक्षाच्या वतीने कित्येक सामाजिक उपक्रम राबवण्यात आले आहेत. या प्रसंगी सोमनाथ गायकवाड तसेच श्री थॉमस यांचे माननीय विवेक पाटील यांनी आभार मानले. नवी मुंबई महानगरपालिका ही 2000 कोटीचं बजेट असणारी महानगरपालिका, एवढ्या मोठ्या महानगरपालिकेच्या माध्यमातून 200 कोटीचं कार्यालय बांधलं जातं, पण सर्वसामान्य तुमच्यासारखी जी माणसं आहेत त्यांना नेमकं काय फायदा झालाय महानगरपालिकेचा डायरेक्ट होऊन डायरेक्ट, तर त्याचं उत्तर नाही आम्ही एवढ्यापर्यंत फिरवून द्या. आणि त्याच्यामुळं ह्या महानगरपालिकेच्या 2000 कोटीचा बजेट मधला जास्तीत जास्त हिस्सा तुमच्यापर्यंत कसा पोहोचवता येईल ह्यासाठी शेतकरी कामगार पक्ष आहे. केंद्र शासनाचा आरटीईचा कायदा आहे आणि त्या कायद्याप्रमाणे 25% जागा आहे एससी एसटी दुर्बल घटक आणि अपंगांसाठी आहे राखीव. की ज्या खाजगी शाळांमधनं तुमच्याकडे 2000 पासून फी चालू होते, पुढे किती आहे, त्याच्यानंतर लाख रुपये डोनेशन आहे, तर अशा शाळांमध्ये तुमच्या मुलांना मोफत फ्री ऍडमिशन मिळाली पाहिजे. 25% एकूण जागांच्या 25% जागा या मोफत भरल्या पाहिजे. मला सांगा हात वर करून किती वेळा इथला नगरसेवक तुम्हाला सांगायला आला, आला कोणी का? किती कुठल्या राजकीय पक्षाचा पुढारी आला ज्या 8-10 या ठिकाणी आहेत पक्ष त्यांचे, कुणी आला का? हे कुणी आला नाही, हे काम फक्त शेतकरी कामगार पक्ष करू शकतो. आम्ही थॉमस याचं आभार मानावं लागेल, धन्यवाद द्यावा लागेल, का त्याने शेतकरी कामगार पक्ष पाहिलेला आहे. त्याच्यामुळे त्याला शेतकरी कामगार पक्ष म्हणून काय माहिती आहे, जसे आमचे सांगोल्याचे कार्यकर्ते बोलले की त्याला माहिती आहे, तर त्याने ह्या ठिकाणी येऊन आपल्या ह्या ठिकाणी शेतकरी पक्षाच्या उमेदवाराला त्यांनी बाहेर पाठिंबा दिलेला, त्यांचा पहिल्यांदा मी मनपूर्वक त्याला धन्यवाद देतो आणि आभार निश्चितपणे मी त्यांचं मानणार आहे. या प्रसंगी माननीय विवेक पाटील यांनी विरोधकांवर देखील चांगलीच टीका केली. ते म्हणाले की शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार हे दिल्लीतून निवडून न येता ते जनतेमधून निवडले जातात. शेतकरी कामगार पक्षाच्या विचाराप्रमाणे काम करणाऱ्या लोकांनाच आम्ही तिकीट देत असतो, म्हणून या ठिकाणी आमचे थॉमस साहेब आले. उद्या मी त्या करोडपतीला तिकीट दिलं असतं तर थॉमस साहेब इथं व्यासपीठावर पाठिंबा द्यायला 100% आले नसते, सोमनाथ गायकवाड 100% आले नसते. या ठिकाणी सच्चाईनं काम करणाऱ्या माणसांच्या पाठीमाग सच्चे लोक उभे राहतात तुमच्यासारखे, यातच शेतकरी कामगार पक्षाचा निश्चितपणे अभिमान वाटतो. या ठिकाणी आज जे इथले राजकीय पक्ष आहेत, राष्ट्रवादी आहे, शिवसेना आहे, भाजप आहे, काँग्रेस आहे, हिंमत आहे का असं लोकांच्या मध्ये विचारायचं सांगा, तर आमचा उमेदवार यांची तिकीट वरण येतात, दिल्लीत येतात, मुंबईत येतात, आणि शेका पक्षाचं तिकीट कुठं येतं असं खालना जनतेत हा फरक. पक्षाची उमेदवारी ही या विभागातली जनता ठरवते का? नाही. आमचा नेता कोण असावा, आमचा नगरसेवक कोण असावा हे ठरवण्याचे अधिकार तुम्हाला आहे. दिल्लीत बसणारा आणि मुंबईत बसणारा तो अधिकार शेका पक्ष कधी देत नाही. मी विधानसभेची 5 वेळा निवडणूक लढवलेली आहे, 5 वेळा मतदारसंघातल्या लोकांनी एकत्रित बसून ह्या वेळेचा आमचा उमेदवार विवेक पाटील असं जाहीर केलेलं आहे. आणि कुठलाही मार्ग शेतकरी कामगार पक्षामध्ये दुसरी कुठली पद्धत नसते. लोकांनी ज्याला विश्वास आहे, लोकांचा ज्यांच्यावर विश्वास आहे त्यालाच उमेदवार देण्याची प्रथा फक्त आणि फक्त शेतकरी कामगार पक्षातच आहे, बाकी कुठेही नाही. आणि म्हणून तुम्ही या ठिकाणी जमला याचा अर्थ तुम्हाला तुमची नगरसेविका सुजाता ताई व्हायला पाहिजे असा तुमच्या मध्ये आग्रह आहे का, हट्ट आहे का, तुमची इच्छा आहे.